सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओ मध्ये आपण 12वी भूगोलच्या नवीन अभ्यासक्रमाला त्या ठिकाणी प्रारंभ केला होता। मी सतीश शिर्के आपणाला आज पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन त्या ठिकाणी आलेलो आहे। आज आपण उपघटक पाहणार आहोत, तो म्हणजे लोकसंख्येची घनता। जेव्हा जेव्हा लोकसंख्येचा अभ्यास केला जातो, त्यावेळेस जो गुणात्मक आणि रचनात्मक आपण अभ्यास लोकसंख्येचा म्हणतो, त्यामध्ये एक प्रमुख घटक असतो तो म्हणजे लोकसंख्येची घनता। प्रदेशाचं क्षेत्रफळ आणि प्रदेशाची एकूण लोकसंख्या यांचं गुणोत्तर म्हणजे लोकसंख्येची घनता होय। किंवा दुसरी व्याख्या आपल्याला स्पष्ट करता येईल की जागतिक भूमी म्हणजे जगाची एकूण जी जमीन आहे आणि लोकसंख्येचे वितरण फक्त लोकसंख्येवरून स्पष्ट होत नाही। तर एका विशिष्ट क्षेत्रफळात किती लोक राहतात याद्वारे देखील लोकसंख्येचे वितरण समजून घेता येतं आणि यालाच आपण लोकसंख्येची घनता असं त्या ठिकाणी म्हणतो। लोकसंख्येच्या घनतामध्ये दोन घटक महत्त्वाचे असतात, त्यामध्ये एकूण लोकसंख्या आणि ती लोकसंख्या किती मोठ्या क्षेत्रफळावरती राहते तेही त्या ठिकाणी महत्त्वाचं असतं। आणि म्हणून या ठिकाणी एक सूत्र आपल्याला पाहायचे, ते म्हणजे लोकसंख्येची घनता काढण्याचं। हे सूत्र आहे की लोकसंख्येची घनता बरोबर एकूण लोकसंख्या भागिले एकूण क्षेत्रफळ जे चौरस किलोमीटरमध्ये आपल्याला पाहायचं असतं आणि त्यावरून आपण लोकसंख्येची घनता त्या ठिकाणी काढता येते। तर तो आपण लोकसंख्येची घनता कशा पद्धतीनं काढायची यासाठी पुस्तकामध्ये एक चार्ट दिलेला आहे। मी पुन्हा ते सूत्र आपल्याला सांगतोय की लोकसंख्येची घनता बरोबर एकूण लोकसंख्या भागिले एकूण क्षेत्रफळ चौरस किलोमीटरमध्ये। आता हा जो चार्ट तुमच्या समोर दिसतोय त्यामध्ये चार कॉलम त्या ठिकाणी केलेले आहेत आणि हे कॉलम करत असताना पहिला कॉलम म्हणजे 10 देश तुम्हाला दिलेले आहेत, दुसरा कॉलम आहे लोकसंख्या कोटीमध्ये 2018 ची लोकसंख्या आहे की ती लोकसंख्या आपल्याला पॉईंटमध्ये जरी दिसत असली तरी प्रत्यक्षात ती कोटीमध्ये आहे हे तुम्ही लक्षात घ्यायचं। दुसरा कॉलम त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो तो म्हणजे क्षेत्रफळाचा, लक्ष चौरस किलोमीटर कंसामध्ये म्हटलंय म्हणजे लाखामध्ये ती संख्या दिलेली आहे, आणि चौथा कॉलम जो आहे लोकसंख्येची घनता ती आपल्याला वर दिलेल्या सूत्रानुसार त्या ठिकाणी काढायची। यामध्ये लोकसंख्या कोटीमध्ये व क्षेत्रफळ लक्ष चौरस किलोमीटर दिलेलं आहे हे लक्षात ठेवायचं। आता आपण काय करूया, पहिलं उदाहरण घेऊया, चीन हा देश त्या ठिकाणी दिलेला आहे आणि मग वरील सूत्रानुसार चीनचं जी काही आकडेवारी दिलेली आहे ती आकडेवारी म्हणजे लोकसंख्येची घनता बरोबर चीनचं एकूण लोकसंख्या आहे 142.8। कंसामध्ये ती कोटीमध्ये दिलेली असल्या कारणानं 142.8 गुणिले 1 कोटी केलं ही कंसातला अंक त्या ठिकाणी मिळतो, भागिले एकूण क्षेत्रफळ। चौरस किलोमीटरमध्ये 96.0 दिलेलं आहे, ते लाखात दिले म्हणजे 96.0 आपण काय करायचं 1 लाखानं गुणलं म्हणजे कंसातला अंक त्या ठिकाणी मिळेल। आता दोन्हीचा भागाकार या ठिकाणी करायचा आहे, तो भागाकार या ठिकाणी मी करून दिलेला आहे तो 148.75 म्हणजे आपण राऊंड फिगर मध्ये घेतले 149 आणि म्हणून चार्ट मध्ये आपण लोकसंख्येची घनता चीनची किती लिहिलेली आहे 149। विद्यार्थी मित्रांनो, पुस्तकाच्या शेवटी तुम्हाला लॉक टेबल दिलेलं आहे आणि आपणाला हे सूत्रानुसार लॉक टेबलच्या साह्यानं आपणाला ही लोकसंख्येची घनता त्या ठिकाणी काढायची। बाकीची लोकसंख्येची घनता तुम्हाला कशी काढायची हे लक्षात येईल आणि ती त्या ठिकाणी मी काढून दाखवलेली आहे। भारत 411, अमेरिकेची संयुक्त संस्थाने जी आहे 34 लोकसंख्येची घनता दर्शवलेली आहे, इंडोनेशियाची 140, त्यानंतर पाकिस्तान 238 लोकसंख्येची घनता, ब्राझील हा दक्षिण अमेरिकेतील एक महत्त्वाचा देश 25 लोकसंख्येची घनता त्या ठिकाणी दर्शवली जाते, नायजेरिया 213 लोकसंख्येची घनता दर्शवलेली आहे,
त्यानंतर बांगलादेश भारता शेजारील एक छोटा देश, परंतु लोकसंख्येची घनता तिथे जास्त म्हणजे 1073 एवढी आहे. त्यानंतर रशिया 9 लोकसंख्येची घनता दिलेली आहे. आणि शेवटी 10 क्रमांकाचा जो देश दाखवलाय तो म्हणजे मेक्सिको, त्याची लोकसंख्येची घनता ही 64 आहे. म्हणजे या 10 देशांची लोकसंख्येची घनता आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. आता या ठिकाणी आपण दुसरी स्लाइड तुमच्या समोर दिसते ते म्हणजे जागतिक लोकसंख्या वितरणाचा आकृतीबंध. विद्यार्थ्यांना लक्षात ठेवायचं की लोकसंख्येची खंडानुसार वितरण हे संख्या आणि घनता या दोन्ही दृष्टीने असमान आहे, भिन्न आहे, हे आपण विचारात घ्यायचं. त्यानंतर लोकसंख्या वितरणाचा आकृतीबंध व लोकसंख्येची घनता यामुळे एखाद्या क्षेत्रातील लोकसंख्या शास्त्रीय वैशिष्ट्ये आपण सहजपणे जाणून घेता येतात. मी तुम्हाला एक हे समजून देण्यासाठी, आकृतीबंध समजून देण्यासाठी, घनता समजून देण्यासाठी आपल्याला दोन घटक महत्वाचे आहेत. एक तर त्या भागाचं क्षेत्रफळ आणि दुसरं तिथं राहत असणारी एकूण लोकसंख्या. समोर मी दोन एक तुम्हाला आकृती दर्शवलेली आहे आणि या आकृतीमध्ये तुम्हाला प्रथम काय करायचे, शेंगदाणे जे आहेत आपले सुमारे 100 दाणे त्या ठिकाणी घ्यायचे आणि ते दाणे प्रथम काय करायचं 30x30 सेंटीमीटर चौरसात पसरून टाकायचे. एकमेकाला स्पर्श न करता काय करायचे ते 30x30 सेंटीमीटर चौरसामध्ये पसरून टाकायचे. आता पुन्हा काय करायचे, शेजारी जो छोटा त्या ठिकाणी चौरस घेतलेला आहे तो 15x15 घ्यायचा आहे आणि पुन्हा 100 शेंगदाणे घ्यायचे आणि त्या छोट्या चौकोनामध्ये त्या ठिकाणी टाकायचे. आता तुमच्या लक्षात येईल की एक 30x30 सेंटीमीटरचा चौरस आहे, एक 15x15 चौरस आहे. कोणत्या चौरसात दाणे सहजपणे विखुरलेले दिसतात हे तुम्ही अगदी पटकन त्या ठिकाणी सांगू शकता. आता कोणत्या चौरसामध्ये दाटीवाटीने दाणे विखुरलेले दिसतात आणि कोणत्या चौरसात सहजपणे विखुरलेले दिसतात हे तुम्हाला समोर त्या ठिकाणी दिसतंय आणि तुमच्या ते लक्षात पण येतंय. याचा संदर्भ विद्यार्थी मित्रांनो असा आहे की दाण्यांचं वितरण प्रदेशातील लोकसंख्येचं वितरण यांचा सहसंबंध जोडलेला आहे आणि म्हणून आपणाला हा सहसंबंध जोडत असताना आपण काय करायचंय की ते क्षेत्र किती आहे आणि तिथं लोकसंख्या किती राहते त्यावरून त्याची घनता दाटी आपल्याला काय होतं लक्षामध्ये येते. आता या ठिकाणी समोर एक आपल्याला नकाशा दर्शवलेला आहे. हा जगाचा नकाशा आहे. त्या ठिकाणी जग लोकसंख्या म्हटलेला आहे आणि शेवटी एक तळटीप विद्यार्थी मित्रांनो दिलेली आहे की हा टिंब पद्धतीचा नकाशा आहे. 200 जास्त लोकसंख्या असणारी वस्ती ऑब्लिक त्याला चौरस किलोमीटर म्हटलेला आहे आणि या टिंब पद्धतीच्या सहाय्यानं आपणाला लोकसंख्येची घनता या ठिकाणी दर्शवलेली आहे. तुम्हाला उत्तर अमेरिका खंडामध्ये जर पाहिलं तर संयुक्त संस्थानामध्ये लोकसंख्येची घनता ही जास्त आढळून येते. त्यानंतर त्या ठिकाणच्या नद्या आहेत, किनारे आहेत, समुद्र किनारे आहेत, नद्यांचे त्रिभुज प्रदेश आहेत, तिथं तुम्हाला दाट लोकवस्ती दिसते आणि ज्या भागामध्ये तुम्हाला काहीतरी प्राकृतिक अडचणी आहेत, लोकांना राहायला प्रतिकूल जागा आहे, अशा ठिकाणी मात्र लोकसंख्येची घनता ही आपल्याला कमी प्रमाणात दिसते हे या टिंब पद्धतीच्या नकाशामध्ये तुम्हाला दर्शवलेलं आहे. आता समोर एक चार्ट आपल्या समोर त्या ठिकाणी पुस्तकामध्ये दिलेला आहे. हा चार्ट असा आहे की खंड, पहिला कॉलम खंडाचा आहे, अर्थात 7 खंड दर्शवलेले आहेत. दाट लोकसंख्येला कारणीभूत ठरणारे प्राकृतिक घटक, एखाद्या भागामध्ये दाट लोकसंख्या का आहे तर तिथले कोणते घटक प्राकृतिक कारणीभूत ठरतात ते खंडानुसार आपल्याला पाहायचेत. दुसरा कॉलम त्या ठिकाणी दर्शवलेला आहे तो म्हणजे लोकसंख्या विरहित, लोकसंख्या नाहीये तिथं किंवा विरळ लोकसंख्येला कारणीभूत ठरणारे प्राकृतिक घटक आपल्याला काय करायचे त्या ठिकाणी पाहायचेत. आता ह्या दोन्ही कॉलम मध्ये एका भागामध्ये दाट लोकसंख्येला कारणीभूत असणारे प्राकृतिक घटक आणि दुसऱ्या कॉलम मध्ये विरळ लोकसंख्येला कारणीभूत ठरणारे प्राकृतिक घटक आपल्याला त्या ठिकाणी पाहायचे.
तर चला या पहिला खंड दिलेला आहे उत्तर अमेरिका. उत्तर अमेरिकेमध्ये किनारी प्रदेशामध्ये दाट लोकवस्ती आढळते, ते कारण त्याचं आहे. मात्र उत्तर अमेरिकेमध्ये विरळ लोकसंख्या कुठे आढळते किंवा विरहित लोकसंख्या विरहित प्रदेश कोणता आढळतो, तर वन असतील, वाळवंट आणि हिमाच्छादित प्रदेश जो आहे त्या ठिकाणी आपणाला लोकसंख्या ही कमी प्रमाणावरती आढळून येते. आता दक्षिण अमेरिका खंड आपणाला पाहायचा आहे. दक्षिण अमेरिकेमध्ये किनारी प्रदेश, समुद्र किनाऱ्याचे प्रदेश, नद्यांचे मैदानी प्रदेश, त्यानंतर ज्या ज्या भागामध्ये खनिज संपन्न प्रदेश आहे अशा भागामध्ये आपणाला प्राकृतिक घटक हे मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी आढळून येतात आणि लोकसंख्या त्या भागामध्ये आपल्याला पाहावयास मिळते. त्यानंतर दक्षिण अमेरिकेमध्ये विरळ लोकसंख्या कुठे आढळून येते, तर ज्या भागामध्ये विषुववृत्तीय घनदाट वन आहेत, याशिवाय पर्वतीय प्रदेश आहे आणि दलदलयुक्त जमीन आहे, रोगट हवामान ज्या भागामध्ये आहे अशा भागामध्ये तुम्हाला लोकसंख्या ही विरळ आपल्याला आढळून येते. त्यानंतर तिसरा खंड दर्शवलेला आहे तो म्हणजे युरोप. युरोपमध्ये सौम्य आल्हाददायक हवामान, त्यानंतर किनारी प्रदेश, सुपीक मैदानी प्रदेश, खनिज क्षेत्र, नैसर्गिक बंदरे ज्या ठिकाणी आहेत अशा भागामध्ये लोकसंख्या आपणाला ही दाट आढळून येते. युरोप खंड हा तसा घन लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून जास्त घनतेचा मानला जातो. तर युरोपमध्ये ज्या ठिकाणी पर्वतीय प्रदेश आहे, याशिवाय अति उत्तरेकडील अति थंड टुंड्रा प्रदेश आपण ज्याला म्हणतो त्याही भागामध्ये लोकसंख्या विरळ आढळून येते. त्या भागामध्ये अतिशीत हवामान जे आहे या हवामानाच्या प्रदेशामध्ये सुद्धा लोकसंख्या ही कमी प्रमाणावरती आपल्याला आढळून येते. त्यानंतर पुढचा खंड आहे तो म्हणजे आशिया. हा लोकसंख्येची घनता दाट असणारा खंड आहे. त्याचं कारण आपल्याला प्राकृतिक घटकामध्ये दिसतंय की आशिया खंडामध्ये मौसमी हवामान आहे, मैदानी प्रदेश, किनारी प्रदेश, खनिज क्षेत्र या भागामध्ये लोकसंख्या घनता ही दाट आढळून येते. तर आशिया खंडातील पर्वतीय प्रदेश, त्यानंतर वाळवंटी प्रदेश, घनदाट वने या भागामध्ये लोकसंख्या ही विरळ किंवा काही भाग हा लोकसंख्या विरहित स्वरूपाचा आढळून येतो. त्यानंतर आफ्रिका खंड आहे. आफ्रिका खंडामध्ये किनारी प्रदेश, मैदानी प्रदेश, त्यानंतर खनिज क्षेत्र आणि गवताळ प्रदेशामध्ये लोकसंख्या ही दाट आढळून येते. तर आफ्रिका खंडातील वाळवंटी प्रदेश, त्यानंतर घनदाट वनांचा जो प्रदेश आहे, त्यास याशिवाय अधिक तापमान असणारा वाळवंटी प्रदेश आणि अधिक पर्जन्यमानाचा जो प्रदेश आहे या आफ्रिका खंडातील भागामध्ये लोकसंख्या विरहित विरळ लोकसंख्येला कारणीभूत ठरणारे हे घटक आपल्याला आढळून येतात. त्यानंतर मित्रांनो ऑस्ट्रेलिया खंड आपल्याला पाहायचा आहे. तो म्हणजे किनारी प्रदेश, मैदानी, खनिज संपन्न प्रदेश आणि गवताळ प्रदेशामध्ये ऑस्ट्रेलियामध्ये लोकसंख्येची घनता ही जास्त आढळून येते. तर त्याच भागामध्ये आपणाला ऑस्ट्रेलियामध्ये असणारे वाळवंटी प्रदेश, याशिवाय पर्वतीय प्रदेश आणि अधिक तापमान कमी पर्जन्यमानाच्या प्रदेशामध्ये लोकसंख्या ही विरळ किंवा अतिशय कमी प्रमाणावरती आपल्याला आढळून येते. त्यानंतर आता शेवटचा खंड आहे तो म्हणजे अंटार्क्टिका खंड. अतिशीत हवामान, बर्फाच्छादित जमीन, याशिवाय हिमवर्षाव या भागामध्ये आपणाला लोकसंख्या ही अतिशय विरळ आढळून येते हे आपणाला त्या ठिकाणी सांगता येईल. अतिशय कमी किंवा लोकसंख्या विरहित भाग आपणाला तो सांगता येईल. अंटार्क्टिका खंडामध्ये विरळ म्हणण्याऐवजी लोकसंख्या विरहित भाग हा आपणाला आढळून त्या ठिकाणी येतो. आता हा चार्ट पाहिल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की जागतिक लोकसंख्येच्या वितरणाची किंवा प्राकृतिक रचनेसोबत आपण तुलना केली म्हणजे एकतर जगाचा लोकसंख्या वितरणाचा नकाशा आणि
जगाचा प्राकृतिक रचनेचा नकाशा समोर जर ठेवला तर आपल्याला यामध्ये कमी लोकसंख्या कुठे आढळून येते, तर एक तर बर्फाच्छादित प्रदेशात आढळून येते, उत्तर व दक्षिण ध्रुवालगत आढळून येते, वाळवंटी प्रदेश पर्वतीय प्रदेश ज्या भागामध्ये आहे त्या ठिकाणी आपल्याला लोकसंख्या एक विरळ आढळून येते, कमी आढळून येते किंवा लोकसंख्या विरहित प्रदेश आढळून येतो। तर जास्त लोकसंख्या कुठे आढळून येते, मैदानी प्रदेश आणि समुद्र किनारे जे आहेत या किनारी भागामध्ये आपल्याला लोकसंख्या ही जास्त मोठ्या प्रमाणावरती आपल्याला आढळून येते। त्यानंतर आता काही ठिकाणी नद्या नदी खोऱ्याचा प्रदेश हा तसा जास्त लोकसंख्येचा असतो, परंतु काही ठिकाणी नदी खोऱ्याचा प्रदेश असून सुद्धा लोकसंख्या विरळ आढळून येते। उदाहरणार्थ अमेझॉन नदीचं खोरं या भागामध्ये लोकसंख्या कमी आढळून येते, याचा अर्थ प्राकृतिक रचनेशिवाय इतर घटकाचा सुद्धा लोकसंख्येच्या वितरणावरती प्रभाव पडतो, विशेषतः वनांचा प्रभाव त्या ठिकाणी पडलेला आहे। अमेझॉन नदीच्या खोऱ्यामध्ये घनदाट वन आहेत, त्यामुळे लोकसंख्या अतिशय कमी आढळून येते। त्यानंतर आता पुन्हा एक नवीन चार्ट आपण त्या ठिकाणी पाहतोय, यामध्ये सुद्धा तीन कॉलम दिलेले आहेत, प्राकृतिक अब्लिक मानवी घटक, जास्त घनता आणि कमी घनता। मग कोणते प्राकृतिक आणि मानवी घटकांचा प्रभाव पडतो की त्यामुळे एक तर तिथं जास्त लोकसंख्या आहे किंवा त्या भागामध्ये कमी लोकसंख्या आहे। प्राकृतिक घटक आहे उंच सकलपणा, सखल मैदानी प्रदेश ज्या भागामध्ये आहे तिथं लोकसंख्येची घनता ही जास्त आढळून येते, उदाहरणार्थ गंगेचं मैदान। तर उंच सखलपणाचा म्हणजे पर्वतीय भूमी जिथं आहे अशा भागामध्ये लोकसंख्येची घनता ही कमी आढळून येते, उदाहरणार्थ हिमालय पर्वत हे उदाहरण आपल्याला त्या ठिकाणी सांगता येईल। दुसरा प्राकृतिक घटक आहे हवामान, मोसमी हवामान असेल, समशीतोष्ण हवामान असेल, युरोप खंडातील भूमध्य सागरी हवामान असेल, या ठिकाणी जास्त घनता आपल्याला आढळून येते। उदाहरणार्थ सांगता येईल आपल्याला मोसमी हवामानातील भारत, तर समशीतोष्ण किंवा भूमध्य सागरी हवामानाचा प्रदेश असणारे जे युरोपियन देश आहेत त्या भागामध्ये लोकसंख्या घनता ही जास्त आढळून येते। त्यानंतर कमी घनता असणारा आणि हवामानाचा प्रभाव पडणारा भाग म्हणजे कमी पर्जन्याचा प्रदेश, अति दमट हवामान, ध्रुवीय अति शीत प्रदेश, या भागामध्ये कमी घनता आढळून येते। उदाहरणार्थ उत्तर ध्रुवालगत असणारा अलास्काचा प्रांत किंवा कॅनडा या भागामध्ये लोकसंख्या ही कमी आढळून येते। तिसरा प्राकृतिक घटक आहे साधन संपत्तीची उपलब्धता, साधन संपत्ती अत्यंत महत्त्वाची असते। उदाहरणार्थ ज्या भागामध्ये खनिजे विपुल प्रमाणावरती आहेत, ऊर्जा साधने यांची उपलब्धता आहे, अशा भागामध्ये लोकसंख्येची घनता ही जास्त आढळून येते। व कोणतं उदाहरण सांगता येईल आपल्याला, तर भारतातील छोटा नागपूरचं पठार लोकसंख्येची घनता जास्त कारण खनिज संपत्ती जास्त आहे। त्यानंतर ऑस्ट्रेलियातील कालगुरली व कुलगार्डी हा भाग सुद्धा जास्त घनतेचा आहे, तसा तो प्रतिकूल आहे परंतु जास्त घनतेचा आहे कारण तिथं सोन्याच्या खाणी मोठ्या प्रमाणावरती सापडतात। तर साधन संपत्तीचा अभाव ज्या भागामध्ये आहे अशा वाळवंटी आणि पठारी प्रदेशामध्ये मात्र लोकसंख्येची घनता ही कमी प्रमाणावरती आढळून येते। त्यानंतर आता मानवी घटकामध्ये आर्थिक घटक महत्त्वाचा आहे, ज्या भागामध्ये व्यापारी केंद्र आहे, आर्थिक केंद्र आहे, अशा भागामध्ये लोकसंख्येची घनता ही जास्त असते। उदाहरणार्थ टोकियो जपानची राजधानी हा अति दाट लोकवस्तीचा प्रदेश त्या ठिकाणी आहे। तर कमी आर्थिक वृद्धी जिथं आहे अशा लुझियाना भागामध्ये आपल्याला लोकसंख्येची घनता ही कमी प्रमाणावरती आढळते। त्यानंतर पाचवा घटक आपल्या समोर आहे तो म्हणजे सामाजिक, ज्या भागामध्ये पुरुष प्रधान संस्कृती आहे, बालविवाहाची पद्धती आहे किंवा बहुपत्नीत्वाची पद्धती आहे, हे ज्या देशामध्ये ज्या प्रांतामध्ये आहे अशा प्रांत हे जास्त लोकसंख्या घनतेचे आढळून येतात। उदाहरणार्थ आपल्याला भारत, बांगलादेश, चीन आणि पाकिस्तानची उदाहरणं आपल्याला सांगता येतील। तर सामाजिक घटक कधी कधी प्रतिकूल ठरतात आणि तिथं लोकसंख्येची घनता ही कमी आढळून येते। उदाहरणार्थ
कमी घनता आढळून येण्याचं प्रदेश कारण म्हणजे घटस्फोटाचं प्रमाण जास्त जिथं आहे, मुलं नको असतात, उशिरा विवाह ज्या भागामध्ये होतो अशा भागामध्ये लोकसंख्येची घनता ही कमी आढळून येते, त्यामध्ये अमेरिका आणि युरोपचा काही भागचा समावेश आपल्याला यामध्ये करता येईल. त्यानंतर सरकारी धोरण सुद्धा लोकसंख्या घनतेला कारणीभूत ठरतं. भारत पाकिस्तानची फाळणी असेल, बांगलादेशची निर्मिती असेल किंवा औद्योगिक वसाहती असतील, यामुळं काही भागामध्ये लोकसंख्येची घनता ही अचानक वाढलेली आपल्याला दिसून येते. तर ज्या भागामध्ये अस्थिर राजकीय परिस्थिती असते, राजकीय तणाव असतो, युद्धजन्य स्थिती असते, लोकांच्या जीविताला धोका असतो, शांतता नसते, अशा भागामध्ये आपल्याला कमी लोकसंख्येची घनता आढळून येते. उदाहरणार्थ आपल्याला जम्मू काश्मीरचं उदाहरण देता येईल, इराण इराकचं उदाहरण आपल्याला त्या ठिकाणी सांगता येईल. त्यानंतर यामधला शेवटचा घटक आहे तो म्हणजे सांस्कृतिक, आर्थिक, ऐतिहासिक, धार्मिक, राजकीय घटक जर अनुकूल असतील तर लोकसंख्येची घनता जास्त. उदाहरणार्थ टोकियो, मुंबई ही आपल्याला जास्त घनतेची सांगता येईल. तर याच्या उलट म्हणजे आर्थिक, ऐतिहासिक, धार्मिक, राजकीय घटक जर प्रतिकूल असतील तर तिथं लोकसंख्येची घनता ही कमी आपल्याला आढळून येते. आणि यामध्ये आफ्रिकन देश आणि अफगाणिस्तानचा समावेश आपल्याला त्या ठिकाणी सांगता येईल. त्यानंतर आपल्याला दुसरा एक उपघटक पाहायचा आहे, तो म्हणजे लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे घटक. यामध्ये दोन घटक प्रामुख्याने आढळून येतात, एक प्राकृतिक घटक आणि दुसरं मानवी घटक. हे लोकसंख्या वितरणावरती त्या ठिकाणी परिणाम करतात. प्राकृतिक घटकामध्ये प्राकृतिक रचना, भूरूपे, त्यानंतर हवामान, पाण्याची उपलब्धता आणि मृदा या चार घटकांचा समावेश त्या ठिकाणी होतो. आता प्राकृतिक रचनेमध्ये पुन्हा तीन उपघटक आपल्याला सांगता येतील, मैदानी प्रदेश, पठारी प्रदेश, पर्वतीय प्रदेश यांचा लोकसंख्येच्या वितरणावरती त्या ठिकाणी परिणाम होतो. आपण पाहिलेला आहे मैदानी प्रदेशामध्ये लोकसंख्येची घनता ही जास्त आढळून येते, पठारी प्रदेशामध्ये त्यापेक्षा थोडी कमी आढळून येते, तर पर्वतीय प्रदेशामध्ये लोकसंख्येची घनता ही अत्यंत कमी आढळून येते. याची वेगवेगळी कारणं आपल्याला त्या ठिकाणी सांगता येतील. काही अपवादात्मक स्थितीमध्ये पठारी प्रदेशामध्ये जर खनिज संपदा आहे तर लोकसंख्या दाट आढळून येते, पर्वतीय प्रदेशामध्ये लोकसंख्या कमी परंतु जर ती थंड हवेची ठिकाणं असतील तर अनुकूल हवामानामुळे तिथं लोकसंख्येची घनता ही जास्त आढळून येते. दुसरा घटक आहे प्राकृतिक, तो म्हणजे हवामान. प्रतिकूल हवामान असलेले प्रदेश आणि अनुकूल हवामान असणारे प्रदेश हे लोकसंख्येच्या वितरणावरती त्या ठिकाणी परिणाम करतात. अति उष्ण, अति शीत, अति थंड, अति मग पर्जन्य असेल किंवा तापमान असेल ज्या भागामध्ये असतं त्या भागामध्ये लोकसंख्या ही कमी आपल्याला आढळून येते. या उलट सौम्य हवामान असेल, मोसमी हवामान असेल तर अशा हवामानाच्या प्रदेशामध्ये लोकसंख्या ही आपल्याला जास्त आढळून येते. याचं उदाहरण आपल्याला आसियन देश सांगता येतील किंवा युरोपियन देशाचं सांगता येईल की अनुकूल हवामानामुळे तिथं लोकसंख्या ही जास्त आहे. त्यानंतरचा घटक आहे तो म्हणजे पाण्याची उपलब्धता. अर्थात पाणी हा सर्व सजीवांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचा आहे. विद्यार्थ्यांनो, आपल्याला साधं घर बांधायचं असेल तर आपण पाण्याची उपलब्धता ठिकाणी पाहतो आणि म्हणून नद्यांची खोरी असतील, किनारी प्रदेश असेल, मैदानी प्रदेश असेल या भागामध्ये पाण्याची उपलब्धता असल्या कारणानं दाट लोकवस्ती आढळून येते. मग जगातील नाईल नदीचं खोरं असेल, भारतीय किनारे असतील किंवा जगातील ज्या प्राचीन संस्कृत्यांचा उदय झालेला आपल्याला आढळून येतो तो पाण्याच्या उपलब्धतेजवळ आहे, हे आपण त्या ठिकाणी लक्षामध्ये घ्यायचं. या उलट पाण्याची उपलब्धता कमी असणाऱ्या वाळवंटी प्रदेशामध्ये लोकसंख्येची घनता ही कमी आढळून येते, हे आपणाला वाळवंटी प्रदेशामध्ये लक्षात येतं. त्यानंतरचा प्राकृतिक घटक आहे तो म्हणजे मृदा. मृदा जर सुपीक असेल तर लोकसंख्या ही जास्त आढळून येते. नद्यांची खोरी, मिसिसिपी, गंगा, इरावती किंवा अँगत्से या नद्यांच्या खोऱ्यामध्ये लोकसंख्या ही जास्त आढळून येते. याशिवाय वाळवंटी मृदा असेल, बर्फाच्छादित मृदा असेल,
दलदलयुक्त जमीन असेल तर अशा भागामध्ये मात्र लोकसंख्या ही विरळ आणि कमी प्रमाणावरती आपल्याला आढळून येते आणि म्हणून मृदेचा आणि लोकसंख्या घनतेचा अतिशय जवळचा संबंध त्या ठिकाणी आढळून येतो. त्यानंतर लोकसंख्या वितरणावरती प्रमुख घटक जो परिणाम करतो तो मानवी घटक. यामध्ये शेती हा घटक आपल्याला प्रामुख्याने सांगता येईल. खत आणि जलसिंचन यांचा वापर करून ज्या भागामध्ये शेती चांगल्या पद्धतीने आहे, लोकांची उपजीविका ज्या ठिकाणी भागू शकते अशा भागामध्ये निश्चित स्वरूपाने लोकसंख्या ही मोठ्या प्रमाणावरती आपल्याला आढळून येते. त्यानंतर खाणकाम, चांगल्या प्रतीची जर खनिजांची उपलब्धता असेल तर अशा क्षेत्रामध्ये लोकसंख्या आपोआप एकवटली जाते, केंद्रित होते, कारण त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती रोजगार उपलब्ध होतो. अशा खाण क्षेत्रामध्ये अगदी कुशल मजूर असेल किंवा अकुशल मजूर असेल यांची मोठ्या प्रमाणावरती आवश्यकता असते आणि म्हणून लोकसंख्या ही त्या ठिकाणी जास्त आढळून येते. तुम्हाला मी अगोदर ऑस्ट्रेलियाच्या सोन्याच्या खाणीच्या प्रदेशामध्ये चं उदाहरण त्या ठिकाणी दिलेलं होतं. त्यानंतर झांबियातील कटंगा येथे तांबे खनिज पट्टा आहे. भारतातील छोटा नागपूरचं पठार आहे, इथं लोकसंख्याचं वितरण हे आपल्याला जास्त मोठ्या प्रमाणावरती पाहावयास मिळतं. याशिवाय जी आखाती राष्ट्र आहेत ही खनिज तेलाच्या दृष्टिकोनातून समृद्ध आहेत आणि म्हणून त्या देशांना अगदी पाणी पिण्याचं विकत घ्यावं लागतं, अन्नधान्य विकत घ्यावं लागतं, परंतु खनिजे मौल्यवान आहेत त्यामुळं तिथं लोकसंख्या ही जास्त आढळून येते. त्यानंतर वाहतूक हा मुद्दा आपल्याला त्या ठिकाणी सांगता येईल की वाहतुकीच्या दृष्टिकोनातून आपण जर पाहिलं तर आपण वाहतूक ज्या भागामध्ये केंद्रित झालेली असते, सर्व प्रकारच्या वाहतूक सुविधा त्या ठिकाणी आढळून येतात, अशा भागामध्ये आपण पाहतो की वाहतुकीच्या केंद्राच्या ठिकाणी, बंदराच्या ठिकाणी, चार रस्ते एकत्र येणाऱ्या चौफल्याच्या ठिकाणी लोकसंख्या ही जास्त केंद्रित झालेली आपल्याला आढळून येते. त्यानंतरचा घटक येतो तो म्हणजे नागरीकरण. उद्योगधंद्याच्या विकासामुळं छोटी मोठी शहरं विकसित होतात आणि वाढत्या लोकसंख्येच्या गरजा भागवण्यासाठी वाहतूक असेल, व्यापार असेल, अशा असंख्य सुविधा, रोजगाराच्या संधी उपलब्ध होतात, चांगल्या वाहतूक सुविधा उपलब्ध होतात, आरोग्य सुविधा उपलब्ध होतात. म्हणून नागरी भागामध्ये लोकसंख्या ही मोठ्या प्रमाणावर एकवटलेली असते, त्या ठिकाणी घनता ही जास्त असते. आपणाला मुंबईचं उदाहरण देता येईल, पुण्याचं उदाहरण देता येईल किंवा असंख्य महानगर आहेत तिथं नागरीकरण आहे, तिथं लोकसंख्या ही जास्त आढळून येते. त्यानंतर शेवटचा घटक यामधला आहे तो म्हणजे राजकीय व शासकीय धोरण. आपण जर पाहिलं तर वरील घटकांशिवाय की एखाद्या भागामध्ये राजकीय धोरण किंवा शासकीय धोरण सुद्धा कधी कधी काय होतं, लोकसंख्या वितरणावरती परिणाम त्या ठिकाणी करतं. उदाहरणार्थ सैबेरियाचा जो भाग आहे उत्तर गोलार्धातील उत्तरेकडचा, हा अति विषम आहे आणि म्हणून त्या भागामध्ये फारसे लोक राहत नाहीत, परंतु लोकांनी तिथं राहायला जावं म्हणून शासन कधी कधी काय करतं, त्यांना भत्ते देतं, जीवनावश्यक सुविधा देतं आणि म्हणून रशियातील असंख्य लोक या सैबेरियाच्या प्रांतामध्ये अलीकडच्या काळामध्ये स्थलांतर होताना आपल्याला आढळून येतात. या उलट की टोकियो शहर आहे जपानमधलं, अति दाट लोकवस्तीचं शहर आहे, लोक त्या टोकियोमध्येच राहतात आणि मग त्या शहरावरती अतिशय मोठ्या प्रमाणावरती ताण येतो. म्हणून जपान सरकार टोकियो सोडून अन्य शहरामध्ये जर राहायला जर गेले तर त्यांना प्रोत्साहनपर मदत त्या ठिकाणी करतं आणि म्हणून लोकसंख्या वितरणावरती या घटकांचा परिणाम निश्चित स्वरूपाने होतो. याशिवाय या वरील घटकांशिवाय समुद्र किनाऱ्यापासूनचा अंतर किती आहे, सुगमता कशा पद्धतीनं प्रदेशाची आहे, नैसर्गिक बंदर कशा आहे किंवा ऊर्जा स्त्रोत चांगल्या पद्धतीचा असेल, जलवाहतुकीच्या सुविधा चांगल्या पद्धतीच्या असतील किंवा सांस्कृतिक घटक प्रभावी असेल, स्थलांतर, आर्थिक क्रिया, तंत्रज्ञानाची उपलब्धता, या सर्व घटकांचा परिणाम लोकसंख्या वितरणावर त्या ठिकाणी होतो. प्रतिकूल प्राकृतिक परिस्थिती आणि उपजीविकेच्या साधनांचा अभाव हे सुद्धा लोकसंख्येच्या केंद्रीकरणाला कधी कधी अडसर ठरतात. तर अशा पद्धतीनं लोकसंख्या वितरणावरती परिणाम करणारे हे घटक आपल्याला सांगता येईल. ठीक आहे, तुर्तास आज आपण या ठिकाणी थांबूया. नवीन टॉपिक घेऊन पुन्हा मी आपल्यासमोर येईल. धन्यवाद.